नमस्कार मित्रांनो, आपल्या पूजा तमशेट्टे म्युझिक या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला नाम घेतवा या गेला, नाम घेतवा या गेला, ऐसा कोणी रे ऐकियाला, ऐसा कोणी रे ऐकियाला, नाम घेतवा या गेला, नाम घेतवा या गेला, सांगा विनवितो तुम्हाशी, सांगा विनवितो तुम्हाशी, संत महंता वेदा ऋषी, संत महंता वेदा ऋषी, नाम घेतवा या गेला, नाम घेतवा या गेला, सलगीच्या या उतरा, सलगीच्या या उतरा, तुका म्हणे क्षमा करा, तुका म्हणे क्षमा करा, नाम घेतवा या गेला, नाम घेतवा या गेला, ऐसा कोणी रे ऐकियाला, ऐसा कोणी रे ऐकियाला, नाम घेतवा या गेला, नाम घे